गुड मॉर्निंग कालपर्यंत लॉन्ग फॉर्म पिरियडिक टेबल्सशी रिलेटेड दोन पॉईंट स्टडी केले होते. एक म्हणजे लॉन्ग फॉर्म ऑफ पिरियडिक टेबल आणि दुसरा म्हटलं स्टडी केला होता आपण पिरियडिक कॅरेक्टरिस्टिक्स, म्हणजे जे काही एलिमेंट्स होते त्यांचे कॅरेक्टरिस्टिक्स आपण स्टडी केले होते. आता त्याच्यावर पुढचा जो पॉईंट आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आपल्याला जेई नीटसाठी वगैरे. पुढचा पॉईंट जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. पाठिंबाचा जो पार्ट आहे तो कसा आहे तर जनरल इंट्रोडक्शन फॉर पिरियडिक टेबल असा फॅक्टर आहे आणि तो पॉईंट जो आहे तो थोडंसं कसं आहे ज्याच्या त्याच्या ह्याच्यावरती डिपेंड राहील. आणि मुळात सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपल्याला विलंबाने ट्वेल्थला टोटल पिरियडिक टेबल डिटेलमध्ये इलेमेंटल स्टडी आहे. म्हणजे आता एस ब्लॉक आणि पी ब्लॉक हे दोन्ही ब्लॉक आता इलेवन्थला आहे. पी ब्लॉकमधला थोडासा पार्ट डी आणि यफ ब्लॉक हे जे आहेत हे आपल्याला ट्वेल्थला आहे. म्हणजे पिरियडिक टेबल हा पार्ट वेगळा आणि परत इलेमेंट्स ऑफ ग्रुप 14, 15, 16 असे नावाचे चॅप्टर जे आहे त्याच्यामध्ये डिटेलमध्ये आपल्याला ते सगळं स्टडी करायचं आहे. त्याच्यानंतर आता हा जो पार्ट आहे पुढचा जो पार्ट हा ऑल ओव्हर पिरियडिक टेबलशी रिलेटेड पॉईंट दिलेला आहे. त्या पॉईंटमध्ये ना काही पिरियडिक प्रॉपर्टीज आहेत. मुळात आपला पिरियडिक लॉ जो आहे त्याच्यामध्ये आपण काय सांगितलं होतं द फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज ऑफ द इलेमेंट्स आर पिरियडिक फंक्शन इन ऑफ देअर ॲटॉमिक मास. बरोबर, पहिलं ॲटॉमिक मासनं सांगितलं, पुन्हा आपण ॲटॉमिक नंबरची एडिशन केली, ॲटॉमिक नंबर रिप्रेझेंटेड बाय झेड. ओके, आता हे सगळं हा सगळा जो फॅक्टर आहे म्हणजे थोडक्यात काय तर पिरियडिक टेबलचा इलेमेंटल स्टडी जो होता तो पिरियडिक फंक्शनला आपण स्टडी केला. म्हणजे काय तर फिजिकल प्रॉपर्टीज काही होत्या, काही केमिकल प्रॉपर्टीज आहेत, हा सगळा फॅक्टर जो आहे तो आपण स्टडी करणारच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं हे की प्रत्येक इलेमेंटशी रिलेटेड आपल्याला काही प्रॉपर्टीज स्टडी करणं गरजेचं आहे. म्हणजे आता समजा की एस ब्लॉकमध्ये कालच आपण बघितलं एस ब्लॉकमध्ये काय येतात अल्कली मेटल येतात, अल्कलीन अर्थ मेटल येतात. डी ब्लॉकमध्ये प्युअर मेटलचा पार्ट येतो. पी ब्लॉकमध्ये मेटल नॉन मेटल मेटल ऍड्स येतात. या ब्लॉकमध्ये प्युअरली पूर्ण मेटल येतात म्हणजे रेडिओ ॲक्टिव्ह आहेत. बरोबर, आता हा सगळा पार्ट जो आहे तो ऑल ओव्हर थोडं काय असेल आपल्याला आउटलाईन समजते. आता आपल्याला काय बघायचं बघा तर काही अशा पिरियडिक ट्रेंड्स म्हणजे अशा काही इलेमेंटल प्रॉपर्टी आहेत ज्या आपल्याला पिरियडिक ट्रेंड्समध्ये एक्सप्लेन करायच्या आहेत. मग पिरियडिक ट्रेंड्स म्हणजे काय असतं तर टोटल पिरियडिक टेबलशी रिलेटेड आपल्याला ते पॉईंट सांगता आले पाहिजे. म्हणजे इलेमेंटल सांगता सांगायचेच आहेत त्यात काय प्रश्नच नाही. आपल्याला ते सगळेच्या सगळे ग्रुप स्टडीसाठी पण आहेत. ट्वेल्थ सिलेबस कम्प्लीट झाला ना तुम्हाला अख्खा पिरियडिक टेबल पार्ट असेल बघा तो कसा करायचा काय करायचा त्याचे हिंट्स वगैरे सगळं मी देणार आहे. पण आता आपल्याला काय बघायचं आहे तर एखादी अशी प्रॉपर्टी असू शकते की जी आपल्याला ऑल ओव्हर पिरियडिक टेबलसाठी सांगता आली पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल असं एक एक्झाम्पल देते मी लक्षात येईल तुम्हाला. समजा की पूर्ण आता तुमचा जो वर्ग आहे तो इलेवनचा वर्ग आहे, पूर्ण एक क्लासरूम भरलेली आहे. बरोबर, आता तुमची सगळ्यांच्यासाठी इलेवनची क्लासरूम म्हणल्यानंतर टोटल कॅरेक्टरिस्टिक्स जे येतात ते बाळून सेम येतात. पण समजा मी तुमचे इंडिव्हिज्युअल काय असेल ते एक्सप्लेनेशन देत असेल तर त्याच्यामध्ये डिफरन्स येणार. बरोबर ना, मग आता आपल्याला काय करायचं आहे तुमची जी काही इंडिव्हिज्युअल प्रॉपर्टी आहेत त्या मला नको आहेत. म्हणजे टोटल ऑल ओव्हर क्लासरूमच्या प्रॉपर्टी मला पाहिजे आहेत. म्हणजे पिरियडिक टेबलच्या प्रॉपर्टी आपण मला एक्सप्लेन करणार ना त्याला अख्खा पिरियडिक टेबल त्याच्याशी रिलेटेड मला त्या प्रॉपर्टी सांगायची आहे. मग अशाकडे हातात मोजण्या एकमतच प्रॉपर्टी आहे बघा. मग ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत जेई नीटसाठी बऱ्याच वेळेला त्याच्यावरती क्वेश्चन असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये काही फॉर्म्युलेशन्स वगैरे आहेत त्या फॉर्म्युल्यावरून तुम्हाला न्यूमेरिकल्स वगैरे सॉल्व करावे लागतील. आता याच्यामध्ये काय दिले बघा तर पहिलीच प्रॉपर्टी त्यांनी दिलेली आहे इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज अँड स्क्रीनिंग इफेक्ट. स्क्रीनिंग इफेक्ट इज ऑल्सो कॉल्ड शिल्डिंग इफेक्ट. त्याला दुसरे एक नेम दिलं जातं शिल्डिंग इफेक्ट. आता हा सगळा पार्ट जो आहे याच्यात नावातच त्याच्यावर लोपलेला आहे न्यूक्लिअर चार्ज आणि दुसरी कन्सेप्ट काय सांगितली त्यांनी स्क्रीनिंग इफेक्ट. ह्या दोन्ही गोष्टी ॲटम एका वेळेला सांगाव्या लागतात म्हणून ते तसा पॉईंट दिलेला आहे. मग आता स्क्रीनिंग इफेक्ट म्हणजे स्क्रीनशी रिलेटेड असतात नावातच त्याच्या सगळं लपलेलं आहे. मग हा इफेक्ट कशाचा काय कसा कुठून अरेंज होणार त्याचं एक्सप्लेनेशन कसं द्यायचं हा सगळा पॉईंट जो आहे तो आता आपण स्टडी करणार आहे. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलाही ॲटम घेतला कुठल्याही इलेमेंटचा सिंगल ॲटम जर आपण घेतला तर त्याचा ॲटॉमिक स्ट्रक्चर जे आहे त्या ॲटॉमिक स्ट्रक्चरमध्ये ऑलरेडी तुम्हाला थोडंफार काय असं काही इन्फॉर्मेशन आहे पण अजून नाही असं काही नाही. तर ॲटम कुठलाही घेतला तर पॉझिटिव्हली चार्ज द न्यूक्लियस प्रेझेंट अँड सेंटर अँड निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन्स अराउंड इट सेल्फ. बरोबर ना, त्याच्या सभोवताली सगळ्याचे सगळे अरेंज आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा मी एखादा ॲटॉमिक स्ट्रक्चर देणार आहे तर एखादा ॲटम मी रिप्रेझेंट केला की फर्स्ट सेल आहे. समजा आपण सोडियम ॲटम काय स्टडी करणार आहे सोडियम ॲटमचं स्टडी करणार आहे. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे तर म्हणून 281. ओके, 281 म्हणजेच 281 हे तुम्ही ऑलरेडी केलेलं आहे बघा. थोडंसं आता मी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन घेतलं नाही त्याचा काही संबंध नाही त्याच्याशी रिलेटेड काही बोलणार नाही आहे. तर इथं सेंटरला काय असतं
बरोबर ना. इथं काय असतात मी सांगितलं प्रोटॉन आहे न्यूट्रॉन असतात मी सांगितलं आणि याच्यात जी फर्स्ट सेल असेल त्याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन्स येतील. सेकंड सेल जे आहे त्याच्यामध्ये नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स 8 येतील 4 5 6 7 एंड 8 ओके. आता बघा टोटल 8 इलेक्ट्रॉन झाले आणि पुन्हा त्याच्यावरती अजून एक शेल मी रिप्रेझेंट करणार आहे. त्याच्यामध्ये पहिला एक आता आपल्याला याच्याशी रिलेटेड काय बघायचं तर न्यूक्लियर चार्ज. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं न्यूक्लियर चार्ज म्हणजे काय असते तर न्यूक्लियर चार्ज इट इज ऑल्सो कॉल्ड एज फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन न्यूक्लियस अँड व्हॅलन्स सेल. ज्याला आपण न्यूक्लियर चार्ज सांगतो ना बळू त्याला न्यूक्लियस आणि ज्या काय सेल आपण रिप्रेझेंट केले त्या सेलचं काय असते फोर्स ऑफ अट्रॅक्शन. त्याला काय होतं आपण चार्ज म्हणजे थोडक्यात काय तर आपण इलेक्ट्रॉनिक कन्सेप्टशी रिलेटेड बोलायचं तर इलेक्ट्रॉनिक चार्ज बोलतो ना तसंच आता न्यूक्लियर चार्ज बोललं जातं न्यूक्लियसचा चार्ज. मग आता हा चार्ज नेमकं काय काय एक्सप्लेन करतो तर एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा हा पॉझिटिव्ह चार्ज सेंटरला आहे बरोबर. हा निगेटिव्ह चार्ज आहे तो त्याच्या भोवती आहे म्हणजे हे लक्षात आलं का बघा की पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज यांच्यामध्ये दोघांच्यामध्ये काय असणार बरोबर फोर्स ऑफ अट्रॅक्शन असणार. म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज न्यूक्लियस काय करणार निगेटिव्ह चार्ज काय अट्रॅक्ट करणार बरोबर. म्हणजे फर्स्ट सेलमध्ये इलेक्ट्रॉन अट्रॅक्ट केलं पुन्हा इथं जर बघितलं तर इथं निगेटिव्ह चार्ज आहे इथं निगेटिव्ह चार्ज आहे इथं पॉझिटिव्ह आहे इथे निगेटिव्ह आहे म्हणजे यांच्यामध्ये पण फोर्स ऑफ अट्रॅक्शन असणार ओके. आणि पुन्हा तिसरा पार्ट बघितला तर याच्यामध्ये पण फोर्स ऑफ अट्रॅक्शन असणार. म्हणजे आपल्याला तीन टाईपचे फोर्स ऑफ अट्रॅक्शन मिळतात. म्हणजे तीन पार्ट म्हणजे पहिलं काय सांगितलं मी न्यूक्लियस फर्स्ट सेल फोर्स ऑफ अट्रॅक्शन निगेटिव्ह चार्ज म्हणून न्यूक्लियस सेकंड सेल इलेक्ट्रॉन फोर्स ऑफ अट्रॅक्शन आणि न्यूक्लियस थर्ड सेल इलेक्ट्रॉन बरोबर. आता इलेक्ट्रॉन आणि पॉझिटिव्ह चार्ज न्यूक्लियस या दोघांच्यामध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन असते हे सगळ्यांनाच माहिती आहे. आता यांच्यामध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन स्ट्रॉंग असतं का वीक असतं का नेमकं त्यांच्यामध्ये काय असतं त्यालाच काय म्हटलं जातं इफेक्टिव्ह न्यूक्लियर चार्ज. आता जर विचार केला म्हणून तर टोटल ऑल ओव्हर न्यूक्लियर चार्ज जर कॅल्क्युलेट करायचा असेल तर यांचं फोर्स ऑफ अट्रॅक्शन कॅल्क्युलेट केलं पाहिजे या शेलचं केलं पाहिजे आणि या शेलचं केलं पाहिजे. हे झालं रेग्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन इलेक्ट्रॉन्स अँड न्यूक्लियस बरोबर. पण आता आपल्याला काय बघायचं आहे तर इफेक्टिव्ह न्यूक्लियर चार्ज बघायचा आहे तो का आणि कसं काय मिळणार तर त्याला काय सांगितलंय बघा हा पॉझिटिव्ह चार्ज सेंटर हा निगेटिव्ह चार्ज त्याच्यामध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन असताना माहितीच आहे तुम्हाला. पण प्रॉब्लेम हा आहे बघा की इथं निगेटिव्ह चार्ज आहे आणि इथं निगेटिव्ह चार्ज आहे. निगेटिव्ह निगेटिव्ह चार्जमध्ये म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्हमध्ये फोर्स अट्रॅक्शन असतं माहितीच आहे तुम्हाला आणि निगेटिव्ह निगेटिव्हमध्ये काय असणार रिपल्शन असतात. म्हणजे हा पॉझिटिव्हली चार्ज न्यूक्लियस इलेक्ट्रॉन अट्रॅक्ट करणार म्हणजे इथं फोर्स ऑफ अट्रॅक्शन स्ट्रॉंग झालं. पण इथं जर बघितलं तर हे दोन्ही पार्ट जे आहेत ते एकमेकाला अट्रॅक्ट करणार नाही ते काय करणार रिपल्शन करणार. म्हणजे या दोघांच्यामध्ये रिपल्शन आलं या दोघांच्यामध्ये रिपल्शन आलं म्हणजे तुमच्या सेंट्रली प्लेस न्यूक्लियसचं जे फर्स्ट सेलची फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे त्याच्यापेक्षा वेगळं सेकंड सेलला येणार त्याच्यापेक्षा वेगळं थर्ड सेलला येणार. आणि कदाचित असंही असू शकते तर याच न्यूक्लियस आणि याचं फोर्स ऑफ अट्रॅक्शन कदाचित अगदीच वीक असेल इवन काही वेळेला ते निग्लिजिबल पण असू शकतं. असं का कारण याच्यामध्ये एक एक्झाम्पल देते समजा की एक बस आहे एक्झाम्पल आधी सांगते म्हणजे पुन्हा इथलं तुम्हाला कन्फ्युजन काय असेल ते निघेल. बस आहे बस आहे ना माणसाने खूप भरले आणि लास्टच्या पायरीवरती म्हणजे एक दोन व्यक्ती उभ्या आहेत बरोबर. लास्टच्या पायरीवरती दोन व्यक्ती उभ्या आहेत जी आठ माणसं आहेत प्रॉब्लेम ती अगदी फुलफिल आहे स्टेबल आहेत काही प्रॉब्लेम नाही तसं ह्या दोन सेलचं झालं. ती आठची जी माणसं आहेत बरं झालं आपण ते ऑब्झर्वेशन डायरेक्टली बघतो सुद्धा आणि तुम्ही कधीतरी ते तसं स्वतःवरती पण ॲप्लिकेशन केलं असाल तर मग तुमच्या लगेच लक्षात येईल ज्याला आधी उभं असणारी माणसं जी आहेत ती एकमेकाला अशी जर डायरेक्ट अटॅचिंग अशी जर उभी असतील तर आपण त्यांना लांब लांब सरकवतो म्हणजे आपण कोणाचं डायरेक्टली स्पर्श करून कॉन्टॅक्टमध्ये कोणाचे येत नाही डायरेक्टली स्पर्श करून घेत नाही म्हणजे आपण ढकलत असतोय बरोबर ना. आणि काय ढकलत असतोय की नाही नाही ते इकडं मागे येशील ते इकडं पुशेल तिकडं पडशील म्हणून आपण असं काय करत होतो एक स्पेसिफिक डिस्टन्स घेऊन आपण काय करत असतो एकमेकाला ढकलत असतोय म्हणजे त्या लोकांनी एकमेकाला ढकललं बरोबर दोघं सेम आहे तुम्ही ढकलला तेच ढकललं जर तुम्ही उभं राहिलेल्या सीटला असेल तर सीटला ढकलणार का बळा म्हणून नाही ढकलणार बरोबर ना. म्हणजे दोन व्यक्तींच्या मध्ये बघितलं तरी त्यांच्यामध्ये रिपल्शन असते बघा आपण तसं काय यांचं पण झालं. पण शेवटचा जो आहे तो शेवटचा व्यक्ती जो पायरीवरती उभा आहे त्याला बरीचशी लोक आत खेचत असतात म्हणजे आत ओढत असतात आणि आत लोक एकमेकाला लांब लांब ढकलत असतात आणि याच्यामध्ये एक छोटासा पॉईंट क्रिएट होते बघा कारण जो वर उभा आहे त्याला टेन्शन नाही आहे पण जो पायरीवरती उभा आहे तो मात्र बाहेर पडू शकतो याचं टेन्शन आहे.
जर आखरी माणसं एकमेकाला जर ती स्वतः ढकलायला लागली लांब लांब सरका म्हणायला लागले तर साहजिकच आहे तो लास्ट पायरीवरचा जो माणूस आहे तो बाहेर पडू शकतो कारण तुम्ही त्याला दाबत नाही ना म्हणजे इफेक्ट कशावर दिसला तुमच्या स्क्रीनवर दिसला बरोबर ना म्हणजे याचा अर्थ तुमच्या लक्षात आलं का बघा म्हणजे सेंट्रल इम्प्रेसन जरी पॉझिटिव्ह चार्ज असला तरी निगेटिव्ह चार्ज जो आहे तो त्याच्याकडे अट्रॅक्ट केला जातो पण कधी बरे फक्त ही फर्स्ट सेल अटेंड करेल सेकंड सेलमध्ये इलेक्ट्रॉन आले म्हणजे मल्टी इलेक्ट्रॉनसाठी मी कन्सेप्ट सांगते सेकंड सेलमध्ये इलेक्ट्रॉन आले की हेपर्स करायला स्टार्ट करणार होता म्हणजे अटॅक्ट करायचं सोडून हे काय करणार ही सेल आत उडली जाणार ही सेल बाहेर ढकली जाणार ते लांब लांब ढकलेलं बघणार ही ज्याला वाढायला त्याला साजी कसं आहे ही इलेक्ट्रॉन ह्या इलेक्ट्रॉनला म्हणजे हा इलेक्ट्रॉन ह्या इलेक्ट्रॉनला बाहेर ढकलायला चालू करतात म्हणजे तुमच्या हे लक्षात आलं का बघा पुन्हा सेपरेट डायग्राम काढते समजा पॉझिटिव्ह चार्ज न्यूक्लियस आहे इथं आपला एक इलेक्ट्रॉन आहे इथं आपला एक इलेक्ट्रॉन आहे इथं आपला एक इलेक्ट्रॉन आहे हे असं सेम आहे बरोबर ही तो पॉझिटिव्ह चार्जला ह्या निगेटिव्ह चार्जचा फोर्स ऑफ अट्रॅक्शन म्हणजे हा ओढणार खरं तर इकडं पण ओढतो नाही असं नाही पण प्रॉब्लेम काय झाला आपला या दोघांच्यामध्ये मात्र काय असणार आहे हा याला लांबला बदलला कारण सेम चार्ज आहे पुन्हा या दोघांमध्ये पण काय लांबला बदलला म्हणजे ही शेवटची सेल बळावून रेग्युलर रिप्रेझेंटेशन देऊन थोडंसं पुढे ढकलली जाईल आणि त्या सेगमेंटला काय बोललं जातं स्क्रीनिंग इफेक्ट आणि खरं तर असायला काय पाहिजे होतं प्रतिनिधी असला पहिल्या सेटचं पण अट्रॅक्शन असायला पाहिजे दुसऱ्याचं पण असायला पाहिजे पण तिसऱ्याचं पण असायला पाहिजे पण ह्यात कसं आहे पहिला जो आहे तो फोर्स ऑफ अट्रॅक्शन स्ट्रॉंगली रिप्रेझेंट करेल हा मधला जो आहे तोही रिप्रेझेंट करेल पण रिप्रेझेंट करताना कसं हे दोन सेम चार्ज असल्यामुळे दोघांच्यामध्ये रिपल्शन पॉवर वाढली रिपल्शन तयार झाल्याबरोबर काय केलं ते एकमेकं ढकलायला जागा करून राहायला चालू करणार म्हणजे हा याला इकडे ढकलणार हा याला इकडे ढकलणार बरोबर आणि याच्यामुळं ही सेल जी आहे ही रेग्युलर रिप्रेझेंटेशन न देता थोडीशी बघून डिस्टर्ब होईल त्यालाच काय बोललं जातं स्क्रीनिंग इफेक्ट आणि हा इफेक्ट दिसताना कुठं दिसतोय आउट ऑफ सेलला बॅलन्स सेलला बोलताना त्याला काय बोललं जातं स्क्रीनिंग इफेक्ट आणि हे जे इन्क्रीमेंट असतं ना याला बोलतात शिल्डिंग शिल्ड असं म्हणतात म्हणजे इनर मोस्ट इलेक्ट्रॉन काय रिप्रेझेंट करणार शिल्ड रिप्रेझेंट करणार आणि त्यामुळे त्याचं दुसरं नेम पण काय ठेवलं शिल्डिंग इफेक्ट ओके आता हे जे काही न्यूक्लिअर चार्ज आहे म्हणजे आता सेंट्रल इम्प्रेसन न्यूक्लियसचा ह्या तिन्ही शेलशी रिलेटेड जो ओरिजिनल चार्ज होता तो चार्ज डिस्टर्ब झाला बाळातो काय डिस्टर्ब झाला ज्याला आता सिंगल इलेक्ट्रॉन असेल म्हणजे समजा की आपण हायड्रोजनसाठी स्टडी करतोय तर हायड्रोजनचा प्रश्नच नाही हा पॉझिटिव्ह चार्ज ही फर्स्ट असेल सिंगल इलेक्ट्रॉन त्यांच्यात कसं फोर्स ऑफ अट्रॅक्शन रेग्युलर न्यूक्लिअर चार्ज नाही आहे म्हणजे तुम्ही काउंट केला की तुम्हाला डायरेक्ट न्यूक्लिअर चार्ज झाले नाही पण ज्यांच्याकडं मल्टी न्यूक्लिअर स्टेट असेल म्हणजे अनेक सॉरी मल्टी इलेक्ट्रॉनिक स्टेट असेल म्हणजे ज्यांच्याकडं अजून नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स असतील त्यांच्यासाठी मात्र तसं होत नाही आणि त्यांना बाळून झेड ॲटॉमिक नंबर कशाने रिप्रेझेंट करतो आपण झेड ना आणि ॲटॉमिक नंबर म्हणजेच काय असतो सांगितलं इलेक्ट्रॉनचा नंबर तर झेड इफेक्टिव्ह म्हणजेच इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज अशा पद्धतीनं तुम्हाला कॅल्क्युलेट करावा लागेल म्हणजे हा झालेला चेंज जो आहे ना हा जर कॅल्क्युलेट करायचा असेल तर त्याच्यासाठी आता आपल्याला एक फॉर्म्युला रिप्रेझेंटेशन द्यावं लागेल म्हणजे आता न्यूक्लिअर चार्ज जो आहे तो आपण आता एखाद्या एक्झाम्पलसाठी रिप्रेझेंट करायचा झाला तर आपल्याला बाबा त्याची व्हॅल्यू कळून द्यायला पाहिजे आता कन्सेप्ट तरी काय आहे समजली हे फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन सेंट्रल प्लेस ऑफ पॉझिटिव्ह चार्ज न्यूक्लियस अँड निगेटिव्ह चार्ज इलेक्ट्रॉन ह्यांच्यामध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन होतं बरोबर पण प्रॉब्लेम आपला काय झाला ज्याला मल्टी इलेक्ट्रॉन्स येतात इलेक्ट्रॉनचा नंबर हायर असतो त्याला मात्र थोडंसं इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉनमध्ये काय होतं रिपल्शन त्यामध्ये काय करतात ओरिजिनल स्टेट थोडीशी डिस्टर्ब करून रिप्रेझेंट करतात आणि त्यालाच काय बोलतो आपण स्क्रीनिंग इफेक्ट ओके आता जो इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज आहे तो कशाने रिप्रेझेंट केला जातो झेड या लेटरनं आणि बेसला काय लिहायचं ई डबल एफ म्हणजे इफेक्टिव्ह म्हणजे इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज आता पहिल्यांदा आपण काय बघणार आहे तर ह्या इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्जचे पहिल्यांदा डेफिनेशन बघणार आणि त्याचं काय असेल ते फॉर्म्युलेशन स्टडी करणार इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज म्हणजे आता आपल्याला जो काही इफेक्ट जाणवला ना तो इफेक्ट आता आपल्याला रिप्रेझेंट करणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये एक छोटीशी डेफिनेशन दिलेली आहे म्हणून द नेट न्यूक्लिअर चार्ज ॲक्च्युअली नेट न्यूक्लिअर चार्ज ॲक्च्युअली एक्सपिरियन्स्ड बाय ॲक्च्युअली एक्सपिरियन्स्ड बाय अँड इलेक्ट्रॉन इज कॉल्ड ॲज इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज म्हणजे जो ओरिजिनल न्यूक्लिअर चार्ज असायला पाहिजे होता तो इलेक्ट्रॉनच्या मुवमेंटमुळे थोडासा डिस्टर्ब झाला व रेग्युलर न्यूक्लिअर चार्ज म्हणजे मी आता तुम्हाला म्हटलं होतं तसं हा समजा पॉझिटिव्ह चार्ज न्यूक्लियस आहे समजा आणि हा इलेक्ट्रॉन आहे बरोबर यांच्यामध्ये जे फोर्स ऑफ अट्रॅक्शन असायला पाहिजे होतं त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी प्रॉब्लेम मल्टी इलेक्ट्रॉनवाल्यांच्याकडे मिळतं आणि तो मधला एक्सपिरियन्सचा पार्ट जो आहे त्यालाच काय
न्यूक्लियर चार्ज अतः कैलकुलेट पण करून दिला पाहिजे ना करना तर आपण हा इफेक्ट पण स्टडी करतो म्हणजे आता साजिक असेल त्याचे कॅल्क्युलेशन आले पाहिजे ते कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याकडे एक फॉर्म्युला यूज केलाय झेड मायनस इलेक्ट्रॉनिक शिल्डिंग म्हणजे ते इनर मोस्ट इलेक्ट्रॉन आहेत ना ते एक्झॅक्ट किती अमाउंट न्यूक्लियस पासून दूर जातात किंवा ते एक्झॅक्ट त्यांच्यामध्ये चार्ज किती डिस्ट्रीब्यूट करतात तो म्हणजे काय इलेक्ट्रॉनिक शिल्डिंग आणि रिप्रेझेंटेड बाय पूर्ण फॉर्म्युला जर काढायचा असेल म्हणजे झेड इफेक्टिव्ह हा फॉर्म्युला जरा बघा आता चौकटीत टाकलेला झेड इफेक्टिव्ह म्हणजे न्यूक्लियर इफेक्टिव्ह चार्ज इज इक्वल टू झेड मायनस सिग्मा अँड दिस सिग्मा इज शिल्डिंग कॉन्स्टंट व्हॅल्यू डिपेंड्स ऑन द ऑर्बिटल दॅट इलेक्ट्रॉन ऑक्युपाय ज्या ऑर्बिटलमध्ये तुमचे इलेक्ट्रॉन आहेत त्याच्यावरती सिग्माची व्हॅल्यू डिपेंड असतो कॉन्स्टंट असतो तुम्हाला तो प्रॉब्लेमसाठी दिलेला असतो आणि दोघांचा मध्ये डिफरन्स घेतला की तुम्हाला इफेक्टिव्ह न्यूक्लियर चार्ज मिळतो बरोबर ना म्हणजे ओरिजिनल ॲटॉमिक नंबर इलेक्ट्रॉनचा नंबर मायनस काय असणार आहे सिग्मा या दोघांचं आन्सर काढला की इफेक्टिव्ह ॲटॉमिक इफेक्टिव्ह न्यूक्लियर चार्ज तुम्हाला कॅल्क्युलेट होईल आणि मग हे सगळं बघतानाच काय मिळतं मी सांगितलं आपल्याला स्क्रीनिंग इफेक्ट पण मिळतो मी सांगितलं आणि स्क्रीनिंग इफेक्टची डेफिनेशन काय असणार आहे बघा इनर इलेक्ट्रॉन शील्ड द आउटर इलेक्ट्रॉन तेच मी सांगत होते इनर इलेक्ट्रॉन शील्ड द आउटर इलेक्ट्रॉन म्हणजे आतले इलेक्ट्रॉन बाहेरच्याला बाहेर ढकलतात म्हणजे इनर इलेक्ट्रॉन शिफ्ट्स द आउटर इलेक्ट्रॉन फ्रॉम द न्यूक्लियस टू अ सर्टन एक्सटेंट दिस इफेक्ट इज कॉल्ड ॲज स्क्रीनिंग इफेक्ट और इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज शिल्डिंग इफेक्ट म्हणजे ओरिजिनल पॉईंट हा असायला पाहिजे होता पण आतल्यांच्यामुळं काय होतोय तर हा बाहेरच्या बाजूला थोडंसं सप्रेस केला जाईल आणि त्यालाच काय म्हणलं जातं स्क्रीनिंग इफेक्ट कारण कसं असतंय आतल्या सगळ्या हालचाली ज्या आहेत त्या बाबू स्क्रीनवरती दिसतात दिसतात का नाही बरोबर ना समजा जस्ट एक्झाम्पल म्हणून देऊ शकते समजा की आपल्या मनात खूप टेन्शन आहे या आपल्याला कसलं तरी टेन्शन आलं आहे आणि ते टेन्शन जे आहे ते इंटरनल सिस्टीममध्ये आहे म्हणजे आतल्या आपण हा त्या गोष्टीचा विचार करत बसतो आहे आणि हा सगळा बाळ जो आहे हा एकवटला तर आपल्या फेसिल ॲपिअरन्समधून कळतं बाळाला फेस म्हणजे आपलं स्क्रीन झाली बरोबर ना त्याच्यावर त्या पटकन समजतं म्हणजे समोरच्या व्यक्तीला तुमच्या चेहऱ्यावरून तुम्हाला काय चाललं आहे तुमच्या मनात काय चाललं आहे किंवा तुम्हाला कसं काही टेन्शन आहे हे सांगता येतं बाबा म्हणजे थोडक्यात काय आतमध्ये इलेक्ट्रॉन जे काय करणार ते स्क्रीनवरती बाहेर इम्प्रेशन होणार त्यालाच काय बोललं जातं बाबा स्क्रीन समजलं म्हणजे आतल्या सगळ्या मुवमेंट्स म्हणजे आतलं जे शिल्डिंग आहे ते रिप्रेझेंट कुठे केलं जातं आउट इलेक्ट्रॉनला आणि त्यालाच काय बोललं जातं स्क्रीन इफेक्ट त्याच्यामुळं कसं होणार की शिल्ड जे ती थोडीशी बाहेरच्या बाजूला ढकलली जाणार मग ती बाहेर ढकलली जाते काय वेळेला ती आत घेतली जाते म्हणजे जे काय असेल तो इफेक्ट म्हणजेच काय बोलायचा स्क्रीन काय शब्द आहे का बघा न्यूक्लिअर चार्ज इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज आणि स्क्रीनिंग इफेक्ट बरोबर आत्ता आपल्याला खरं तर काय स्टडी करायचं आहे बघा पिरियडिक फंक्शन स्टडी करायचं आहे म्हणजे आता ह्या गोष्टीचा पिरियडिक टेबलमध्ये नेमकं काय असतं तर जर समजा की फॉर एक्झाम्पल हा पिरियडिक टेबल आहे असा नाही आहे कसं आहे तर तुम्हाला माहिती आहे फक्त जसं एक पार्ट म्हणून की रिप्रेझेंट केला आहे तर याच्यामध्ये इकडून इकडं बघितला तर आपले काय असतात पिरियड्स आपल्याला हे पिरियडमध्ये पण सांगणं गरजेचं आहे आणि टॉप टू बॉटम बघितला तर काय असतं आपला ग्रुप कारण हा इफेक्ट कसा असतो तो आपल्याला पिरियडमध्ये पण सांगितला पाहिजे आणि ग्रुपमध्ये पण सांगितला पाहिजे मग तो जर रिप्रेझेंट करायचा झाला तर कसं असते बघा ही लेफ्ट हँड साईड ही राईट हँड साईड बरोबर ना आता लेफ्ट हँड साईड टू राईट हँड साईड इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज झेड इफेक्टिव्ह गोज ऑन इन्क्रीजिंग बाय प्लस वन चार्ज ही इन्क्रीज होतं असं का कारण ॲटॉमिक नंबर आपला काय आहे लेफ्ट हँड साईड टू राईट हँड साईड इन्क्रीजिंग आहे आणि तो इन्क्रीज होताना कसं इन्क्रीज झाला आहे वन नंबरनं म्हणजे समजा की इथं फर्स्ट ग्रुपमध्ये थ्री ॲटॉमिक नंबर असेल तर सेकंड ग्रुपमध्ये फोर फाईव्ह सिक्स म्हणजे प्लस वननं इन्क्रीज झाला साजिक कसं आहे इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज आहे तर गोज ऑन इन्क्रीजिंग लेफ्ट हँड साईड टू राईट हँड साईड म्हणजे प्लस वनचा इलेक्ट्रॉनचा इफेक्ट असल्यामुळं तो चार्ज जो आहे तो चार्ज लेफ्ट हँड साईड टू राईट हँड साईड गोज ऑन इन्क्रीजिंग बरोबर म्हणजे इकडून तिकडं बघताना काय होणार इन्क्रीज होणार आता आपल्याला हीच प्रॉपर्टी ग्रुपमध्ये पण सांगता आली पाहिजे ग्रुपमध्ये कसं असतं टॉप टू बॉटम आहे टॉप टू बॉटम म्हणजेच काय असणार बघा समजा इथं ॲटॉमिक नंबर थ्री असेल तर इथं फोर फाय सिक्स इकडे इन्क्रीज होत जातो आता तिकडं लास्ट बघितला तर तिथं किती येतो आहे तर तुमचा जो काय असेल तो टेन आला म्हणजे पुढचा इथे इलेवन येणार याच्यामध्ये मात्र डिफरन्स खूप मोठा आहे एका शेलचा डिफरन्स आहे म्हणजे थोडक्यात काय टॉप टू बॉटम इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज इन अ ग्रुप गोज ऑन डिक्रीजिंग त्या साईडला बघताना काय होणार इन्क्रीजिंग होणार या साईडला मात्र काय होणार इफेक्टिव्ह चार्ज जो आहे तो डिक्रीज होणार ड्यू टू ॲडिशन ऑफ न्यू शेल नवीन एक शेल ॲड होत जाणार कारण आपण प्रत्येक शेलला आपण नवीन पिरियड स्टार्ट करतोय बरोबर ना कारण तिकडे ऋण आपण संपवतो आणि परत नवीन शेल स्टार्ट करेल एका फिटिंग करण्यासाठी आपण नवीन शेल रिप्रेझेंट करतोय
म्हणजे टॉप टू बॉटम ॲडिशन ऑफ न्यू शेल आणि लेफ्ट हँड साईड टू राईट हँड साईड सेम सेल म्हणजे तीच शेल राहणार, इलेक्ट्रॉन फक्त त्याच्यामध्ये एक येणार. त्यामुळं न्यूक्लिअर चार्ज किंवा इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज इन पिरियड लेफ्ट हँड साईड टू राईट हँड साईड गोज ऑन इन्क्रीजिंग अँड इन ग्रुप टॉप टू बॉटम डिक्रीजिंग. म्हणजे इकडे ही प्रॉपर्टी आपल्याला सांगता आली पाहिजे. इकडे काय म्हणून सांगितलं डिक्रीजिंग, इकडं इन्क्रीजिंग होणार, टॉप टू बॉटम काय होणार डिक्रीजिंग होणार. आणि ह्या एका वाक्यासाठी आपण ही मोठी सगळं एक्सप्लेनेशन बघितलं. आणि हा इफेक्ट जर इफेक्ट कसं आहे, ह्या म्हणजे पहिला एलिमेंट घेतला तर इकडे इकडे जाताना काय होणार, एक इलेक्ट्रॉन त्याच शेडमध्ये त्या शेडमध्ये ॲड होणार, थोडासा डिफरन्स दिसणार, पण इफेक्टिव्ह चार्ज इन्क्रीज होत जाणार. आणि वरून खाली बघताना मात्र डायरेक्ट अटॉमिक नंबर मोठ्या संख्येने इन्क्रीज होते, वरून म्हणजे एक शेलच डायरेक्ट ॲड होते, म्हणजे त्या साईडला तो काय होईल डिक्रीज होईल. समजलं? हा पॉईंट झाला. दोन्हीच प्रॉपर्टी बघितल्या पण इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज नाही स्क्रीनिंग इफेक्ट.